Hello friends. Today we are going to learn about the short story Old Bapu written by Mulk Raj Anand. Actually, Old Bapu is a realistic short story highlighting the flight of the untouchable in early 20th century India, penned by the well-known Indian writer Mulk Raj Anand. Uh, Raj Anand was famous for short stories and novel also. And he was also famous for the writer and journalist in 20th century. He was well known famous for the social reformers because his main of the topic or main theme of the his writing writing was social reformers, means point of or approach of the Mulk Raj Anand based on the social reformer, famous writer, journalist, one of the 20th century, who through his ethereal, almost lyrical prose and narrative style, मीन्स लिरिकल म्हणजे गीतमय असं लिहिण्यासारखं आणि ज्याला आपण दुसरं म्हणतो कथनकार असलेली स्टाईल त्यांची होती आहे, ब्रिंग्स आउट द प्लाइट ऑफ द अनटचेबल लोअर कास्टेस, डाऊन ट्रेडेड वुमेन अँड द लेबर क्लासेस इन इंडिया. In this short story titled Old Bapu, some of the people says this story related with the Mahatma Gandhi because there is a Old Bapu means similar to Mahatma Gandhi, but this is not true. It's just name of that Bapu taken by Mulk Raj Anand. Terrible gang in hunger and poverty of the 50-year-old untouchable urban labor. This is the story of the 50 years old person, and actually these people looking like a 70 years old because of the physical weakness. Certain sentences in the story are similar or echo the narration Anand most celebrated work Untouchable. मग त्यातल्या काही ज्या घटना आहेत अनटचेबलमधल्या ज्या काही सिमिलर आहेत का असं वाटतं आपल्याला, कारण अनटचेबल हे फेमस वर्क आहे जिथं अनटचेबल वगळून इंडियन इंग्लिशमध्ये आपण जिथं पुढंच जाऊ शकत नाही. मुल्कराज आनंदची फेमस नॉवेल आहे. ग्रॅज्युएशनला असेल किंवा कधी तर तुम्ही अभ्यासले असेल तर तुम्हाला मुल्कराज आनंदचा जो पॉईंट ऑफ व्ह्यू आहे तुम्हाला लवकर लक्षात येईल. We stem from the writer's private life. In this short story, titled Old Bapu, an untouchable walks the hot summer road on a hungry stomach to Shikolpur, which was a long 70 miles walk to see employment from the sick contractor. हा जो 50 वर्षाचा म्हातारा आहे तो काय करतो, जो त्याचा मालक आहे जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याला भेटण्यासाठी जवळजवळ 7 किलोमीटर तो काय एकदम रखरखत्या उन्हात, ज्याला मराठीत आपण रखरखत्यामध्ये एकदम हॉट समर त्यांनी म्हटलं, आणि एकदम उपाशी पोटी. आणि तो असताना 50 वर्षाचा आहे पण थकलेला असल्यामुळं किंवा विकनेस असल्यामुळं तो एकदम 70 वर्षाचा आहे. आणि जवळजवळ 7 माइल्स म्हटलेलं आहे म्हणजे जवळजवळ 3.2 किलोमीटर इज इक्वल टू 1 माइल्स, म्हणजे 1 माइल्स बरोबर 3 म्हणजे जवळजवळ 3 किलोमीटर आणि 200 मीटर एवढं अंतर, म्हणजे जवळजवळ 7 किलोमीटर त्याचा अंदाज घेऊ शकता. हा माणूस जवळजवळ 21 आणि जर पुढचं जर म्हटलं जवळजवळ 25-30 किलोमीटर हा माणूस काय झालेला आहे चालत उन्हात गेलेला आहे. कुणाला भेटायसाठी, तो सिक कॉन्ट्रॅक्ट ज्याच्याकडे तो कामाला वगैरे आहे, आणि त्या कामासाठी जर काय गेलं आहे बघा आता पुढं. द अनटचेबल इज एल्डरली अँड ट्रायड आउट विशेस टू लिव्ह अँड नॉट टू डाय. त्याची काही इच्छा आहे ते आपण जागावं मारावं ना. आता शेवटी कुठलाही माणूस असलं तर त्याला वाटतं जागावंच, मारण्याची इच्छा कोणाला नसते. ही न्यूज वर्क टू फील गॅन पँक्स इन स्टमच. आता काय झालेलं ते एकदम उपाशी असल्यामुळे त्याचं पोट वगैरे जे कावळे वगैरे पोटात ओरडतात असं ज्याला म्हणतो, एकदम म्हणजे अशक्त आहे, पोटात अन्न नाही, 50 वर्षाचा म्हातारा आणि भर उन्हात चाललेला आहे. ॲज ही मेक्स हिज टुवर्ड्स द कॉन्ट्रॅक्टर रेसिडेन्स हू नोटीस हाऊ ही ब्लेक हॉट अँड searing heated atmosphere burns our skin through the lyrical quality of the मुलकराज आनंद प्रोस. आणि जे डिस्क्रिप्शन केलेलं आहे म्हणजे मुलकराज आनंद एक म्हातारा 50 वर्षाचा जो चाललेलं त्याचं डिस्क्रिप्शन वगैरे आपल्या मुलकराज आनंद त्यांची स्टाईल आहे प्रोचची ते आपल्याला दाखवणं. पुढं बघा.
आर के नारायण वॉज कंटेम्पररी रायटर ऑफ द मुल्कराज आनंद. आता हे थोडंसं सेंटेन्स उलटं झालं आहे. मुल्कराज आनंद वॉज कंटेम्पररी ऑफ द रायटर ऑफ द आर के नारायण असं पाहिजे होतं इथं. मग त्यांच्या काही स्टोरीज आहेत आर के नारायण, त्याच्या सिमिलर काही स्टोरीज वगैरे आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता आपण ह्या डायरेक्ट स्टोरीकडे बघूया. मुल्कराज आनंद लाईन इन द शॉर्ट स्टोरी. दिस इज द लाईन वेअर द अनटचेबल थिंग्स हिज एज टू बी 50 years until the sick contractor mocks him saying that he looked like he was 70 years old instead of 50. म्हणजे 50 वर्षाचा असल्यापेक्षा तो 70 वर्षाचा असं दिसतोय. वन कॅन फील दॅट टेरेबल हिट ऑफ द इंडियन अर्बन लँडस्केप स्पेशली थ्रू द विथ द डिस्क्रिप्शन ऑफ मुल्कराज आनंद आणि यूज ऑफ पंजाबी अँड हिंदुस्थानी वर्ड्स इडियम्स इन हिज टेक्स्ट. म्हणजे जे काही हिंदुस्थानी वर्ड्स आहे किंवा पंजाबी वर्ड आहे त्याच्यातून आपल्याला ते डिस्क्रिप्शन जे आहे ते आपल्याला समजतं. While the untouchable or rather old walks toward the sick contractor house, his head feels woolly and he is ready to faint because of the hunger and thirst his body was undergoing while he walks half delirious state. We learn the untouchable name is old above. आता डिस्क्रिप्शनमध्ये काही तिचे पॅसेज दिले विच इक्वल्स द कॅम्पॅरिझन बिटवीन हिम अँड महात्मा गांधी. मग आता महात्मा गांधी दांडी यात्रेला कसे चालले होते, त्यांनी किती 12 मार्च 1900 जे काही साला त्यानंतर जे त्यांनी चालायला सुरुवात केली ती थोडीशी कम्पॅरिझन म्हणजे भर उन्हात गेलेले. पण तसं कम्पॅरिझन महात्मा गांधी आणि त्यांचं कम्पॅरिझन करणं म्हणजे फार मोठी तफावत आहे. पण इथं तसं करण्याचा प्रयत्न केला. लविंग कॉल्ड बापू बाय इंडियन पीपल द ब्रिटिश कॉलोनियल पॉवर्स अँड द रेस्ट ऑफ द वर्ल्ड. म्हणजे आदरानं महात्मा गांधीला लोक बापू वगैरे म्हणत होते त्या काळी. द शॉर्ट स्टोरी वॉज पेन अँड पब्लिश इन 1930s. ही जी शॉर्ट स्टोरी आहे जी 1930ला पब्लिश झालेली आहे. वेन इंडिया वॉज फायटिंग नॉन व्हायलेंटली फॉर हर फ्रीडम. आता हर म्हणजे इथं जर तुम्ही इंग्लिश आणि मराठी जर बोललं हर म्हणजे भारत माता की जी या अर्थानं म्हणजे फिमेल इंडियाला इथं फिमेल ॲड्रेस केलेलं आहे एवढं लक्षात ठेवा. म्हणजे ज्यावेळेस नॉन व्हायलेंटली महात्मा गांधी वगैरे ब्रिटिश सरकार वगैरे लढत होतं त्यावेळेचा काळ आहे. गांधी वॉज व्हेरी मच अफेक्टेड बाय द टेरिबल पॉवर्टी एक्सप्लेन बाय द लोअर कास्ट स्पेशली अनटचेबल. आणि महात्मा गांधींनी स्वतः अनुभवलं त्यांची गरिबी त्यांची भयंकर जवळून वगैरे. स्पेशली द अनटचेबल हिअर देअर कॉल्ड हरिजन ऑर गॉड्स वन्स पीपल. मग महात्मा गांधींनी जे डाऊन ट्रॅडन पीपल आहे किंवा दलित लोक आहेत त्यांनी हरिजन म्हणजे हरी म्हणजे देव, जन म्हणजे पीपल या अर्थानं गॉड्स वन पीपल हे देवाचे लोक आहेत. did social work for them. However, this was not an effective method of the imprisoned the lower caste of India. It will only after the rise of Dr. B.R. Ambedkar that said flight of the untouchable, now mostly called Dalits, would be slightly elevated. I have received a very moving book about Ambedkar titled No Laughing Matter, the Ambedkar cartoons in 1932, 1956, edited selected उन्मती सौम्य सुंदर विच कॅन यू चेकआउट हिअर. जे क्लिक आहे तिथं हिअर आहे तिथं तुम्ही क्लिक करून जे कार्टून आहे जे काढले तिथं बघू शकता. म्हणजे त्या काळी ज्या पत्रकार म्हणजे एक डाऊन ट्रॅडनची आणि श्रेय असतील किंवा दलित पीपल यांची बाजू वगैरे मांडणारी असते त्यावेळेचं मग त्या काळाची जे वृत्तपत्र वगैरे न्यूजपेपर वगैरे त्यांनी ते एक हास्यास्पद जे कार्टून वगैरे काढलेले आहे. म्हणजे स्त्रियांना आणि जे डाऊन ट्रेडन आहे किंवा दलित पीपल आहे यांना बाहेर कसं काढण्याचं काम करतात आंबेडकर असं एक चित्र दाखवले कार्टून काढलेलं आहे. ॲज वी सी इन द स्टोरी डिस्पाईट महात्मा गांधी डुईंग सो मच टू एलिव्हेटेड द अनटचेबल स्टेटस देअर वेअर अनटचेबल मेन लाईक एल्डरली जेल्टन मीन दिस स्टोरी who were still very much in the depths of poverty while India's non-violent battle independence was being fought. Several lower castes were only bothered about where their next meal would be come from. This is quite play on the world Cup. वर्ल्ड कप वगैरे काय टायटल. आता एकेकाळी जर तुम्ही B.R. आंबेडकरचं चरित्र किंवा त्यांची भाषणं वगैरे ऐकली किंवा काही संविधान निर्मितीचे वादविवाद वगैरे झालेले आहेत. मग आंबेडकरांना पण त्या काळी विचारलं जाते तुम्ही देशासाठी वगैरे का लढत नाही. तर पहिल्यांदा आंबेडकरांचं असं उत्तर की ते देशासाठी लढण्यापेक्षा मला जे स्वातंत्र्य पाहिजे ते तुमच्या लोकांकडून पाहिजे. पहिल्यांदा मला जर स्वातंत्र्य मिळालं तुमच्या लोकांकडून तर मी परत देशासाठी वगैरे काय म्हणजे असे रेफरन्स वगैरे आलेले आहेत तिथं. मग त्या रेफरन्स म्हणजे त्या काळाची जी दलित लोकांची जी अवस्था आहेत हे तर मांडण्याचा प्रयत्न वगैरे
मुलकाज आनंदने केले. While the untouchable walked towards the contractor residence, image of the youth flashed before him in dreamlike manner. Remembers his mother who spun cotton wool and living wool for a living but was so poor that she could not even afford annual bread or, as Indians called it, roti for her son. The protagonist of this short story, she would have to borrow food from upper caste mother place. मग त्या जो आपला म्हातारा दाखवलेला आहे जो 50 वर्षाचा जो दाखवलेला आहे त्याला त्याच्या काळी जी आपली आई वगैरे आपल्यासाठी कशी अन्न वगैरे आणायचे ते अपर कास्टचे लोक मागून वगैरे त्याला थोडंसं आठवतं. दिस इज रिमार्केबली सिमिलर टू आर्केना शॉर्ट स्टोरी हॉर्स अँड टू गोट्स. मग आर्केनारांची जी स्टोरी आहे हॉर्स अँड टू गोट्स थोडीशी सिमिलर आहे. वेअर द मेन कॅरेक्टर्स वाईफ वॉज टू डू सम मेनियल वर्क टू गेट मनी टू बाय फूड फॉर हिम. त्याची बायको आहे म्हणजे आर्केनारांच्या स्टोरीमधली ती हॉर्स अँड टू गोट्स आहे त्याच्यामधली जी लेडीज दाखवली ती आपल्या पतीसाठी कशी अन्न वगैरे आणि ते पैसे कसे जमवते तसेच त्याला वगैरे त्याच्या लहानपणी वगैरे हे आपल्या जो म्हातारा आहे त्याला आठवतं. The old untouchable old Bapur remembers how the upper caste boys used to harass him and once threw him to the well and where almost die. म्हणजे पाणी घेताना वगैरे त्यांची अवस्था म्हणजे मेल्यासारखं पाणी एकतर वरून वाचायचं आणि वरनं म्हणजे हे सगळं त्याला कधी आठवायला लागतं. आणि ती म्हणजे जे त्रास देत होतात जवळजवळ मेल्यासारखीच अवस्था वगैरे त्याच्यात हे ते सगळं त्याला आठवतं. दिस इज द लाईक द बायोलॉजिकल इन्सिडेंट ऑफ द पॅट्राइज जोसेफ द ओल्ड टेस्टमेंट ब्रिंग thrown into the well by his brothers. Here to the younger untouchable who was the brother of Sod, the upper caste Hindu boys, mounts of the religion, still faces the same kind of the parallel biological character. आता इथं मुलकराज आनंद जी म्हणजे त्यांची पर्सनॅलिटी किंवा रायटिंग स्टाईल आहे तिथं म्हणजे ओल्ड बापू आता पुढे येतो आहे. ओल्ड बापू रिमेंबर्स हिज मदर्स डेट अँड हाव बिकॉज ही वॉन्टेड टू वर्क दॅट ही लेफ्ट हर साईड वेन ही returned. She was dead. He had gone to seek independence but came to realization that he was more isolated, lonelier now the world he could ever have been. त्याची आई मेल्यानंतर त्याचा लोनलीनेस वगैरे ते ह्याचं दाखवलेलं आहे. द फ्लाईट ऑफ द यंग अनटचेबल वॉज नॉट इनेबल इन द इंडिया. प्रोटॅगॉनिस्ट टेक ऑफ द शेअर ऑफ द लँड म्हणजे त्याच्या अगोदरची आठवणी आईसोबत जे आईनंतर वारली वगैरे या सगळ्या आठवणी वगैरे तो हे चालताना सगळं आठवतं. त्यानंतर मग ह्या मेमरीज वगैरे झाल्या पण ज्यावेळेस तो तिथं ज्या कॉन्ट्रॅक्टच्या घरी जातो मग त्याला ट्रीटमेंट कशी दिली जाते नेमकं काय होतं मग त्याला त्याच्याकडून काम करून घेतलं जातं मग तो त्याला काम देतो का नेमकं काय त्याला पैसे म्हणजे जे निम्म पेमेंट आहे ते तर द्यावं त्याची अशी अपेक्षा असते पण तो पेमेंट वगैरे काय. The sick contractor complains about this lazy, shiftless poor, while she appears to our age lazier than old who was walked so many miles to get even half pay. The sick contractor even grudged the old of this measly earning. काय पाहिजे तर स्वातंत्र्य पाहिजे जसं म्हणजे महात्मा गांधी म्हणत निम्म तर स्वातंत्र्य आहे ते किंवा म्हणजे थोडीशी कम्पॅरिझन तिथं करण्याचं म्हणजे जो पेमेंट आहे जो हक्काचा आहे आमचा तो पेमेंट कमीत कमी निम्मा तर द्यावा अशी अपेक्षा वगैरे असते. द सिक जेंटलमॅन इन द नेम ऑफ द पिटी थ्रो द निकल टुवर्ड्स द ओल्ड बापू हू देन गोज अवे ग्रेटफुली हू वन कॅनॉट हेल्प बट फील कम्पॅशन अँड पेन वेन वन रीड्स दिस हाफ हार्टेड ट्रीटमेंट रिसीव्ह बाय ओल्ड बापू. मग त्याला जे ट्रीटमेंट दिलेलं आहे जे सिक कॉन्ट्रॅक्टनं तेच आपल्याला भावते वगैरे. तर अशा प्रकारे The story ends with the old of seeking 4 annas worth to corn to make meal of. म्हणजे 4 पैशानं तो वगैरे काहीतरी कॉर्न वगैरे घेईल त्याची भाजी म्हणजे कॉर्न म्हणजे मका यार्दानं तर त्यानंतर जी भाकरी वगैरे तो बनवल. इज टपर दॅन ही थिंग्स डिस्पाईट वॉकिंग हिज एज ऑन दिस एम्प्टी स्टमच. म्हणजे आपण जे कम्पॅरिझन किंवा वाचतो त्याच्या पलीकडं त्याची जी अवस्था आहे म्हणजे ह्या ज्या स्टोरी वगैरे शेवटी तर हा समाजातच कुठं तर राहत असतो आणि समाजात कुठं तर घडत असतं. त्या काळी 1930ला ज्या परिस्थिती होती ती परिस्थिती वगैरे लेखकांनी तिथं मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे जेवणासाठी किंवा त्याचं आहे हक्काचं पेमेंट आहे ते त्याला मिळावं त्यासाठी तो कितीतरी मेल चालत राहिला आणि शेवटी त्याच्या वाट्याला काय आलं आवेल ना आले दुःख वगैरे अपमान वगैरे आला आणि तिथून मग तो
थोडंसं पेमेंट घेऊन तुझी जी उपजीविका करण्याचा वगैरे प्रयत्न करतो. तर इथं आपली स्टोरी वगैरे संपते आणि त्यानंतर मग जी आपली दुसरी स्टोरी आहे ती दुसऱ्या स्टोरीकडे आपण जाऊया. शेल्टर नावाची जी आपली जी दुसरी स्टोरी आहे. तर दुसऱ्या स्टोरीसाठी जरा मी नीट बघतोय जी आपली दुसरी स्टोरी आहे. कारण एका व्हिडिओमध्ये 2 स्टोरी बनवण्याचं मी जरा ठरवलं आहे. त्यानंतर मग जे बाकीचे जे आपल्या स्टोरीज आहेत त्या दुसऱ्या आपल्याला ह्याच्यामध्ये करता येईल. तर आपली 2 नंबर जी शॉर्ट स्टोरी आहे द शेल्टर. आता इथं पण थोडंसं शेल्टर म्हणजे मानवाच्या ज्या प्राथमिक गरजा आहेत अन्न वस्त्र निवारा त्यातलीच एक गरज आणि त्या गरजेसाठी एक माणूस कुठपर्यंत जातो नेमकं काय त्याला होतं ती ॲक्च्युली ही स्टोरीज तुम्हाला रीड करू आणि एक्सप्लेन करण्याचा वगैरे प्रयत्न. द रेन केम डाऊन सडनली. जी पहिली जी स्टोरी होती ती मुल्कराज आनंद नेली होती आणि ही जी आत्ताची जी स्टोरी आहे ते शेल्टर जे आहे ते आर के नारायणची स्टोरी आहे. आता इथं पण एक वयस्कर म्हातारा म्हणजे जो शेल्टर बघण्यासाठी काय धडपड करतोय. आपला सिलेबस बनवताना काही गोष्टी सारख्याच ते सिमिलरच घेतलेत. द रेन केम down suddenly. The only shelter he could run to was a banyan tree on the roadside, with its huge trunk spreading above. He watched with a detachment the rain patter down, occasion spray coming in his direction. He watched idly a mongrel trolling his coat completely wet. एक जो माणूस आहे तो थांबलेला आहे वडाच्या झाडाकडे आणि त्यानंतर तो पूर्ण भिजलेला त्याचा जो कोट आहे तो सुद्धा बनला. अँड कपल ऑफ बफेलोज ऑन द रोड इटिंग कास्ट ऑफ द बनियन लिव्ज. आणि दुसऱ्या साईडला वगैरे जे म्हशी वगैरे आहेत ते काय करतात पानं वगैरे आहेत. ही सडनली बिकम अवेअर ऑफ द अनदर पर्सन स्टँडिंग अंडर ट्री बियॉन्ड द कर्व ऑफ द ट्री ट्रंक. द फेन्स केंट ऑफ द फ्लोअर वॉप टुवर्ड्स हिम अँड ही could not contain his curiosity. He edged along with the tree trunk and suddenly found himself faced with her. His first reaction was to let out the loud "Oh!" He looked miserable and confused. दुसरा जो माणूस आला मिझरेबल काही चमत्कार आणि कन्फ्यूज असले. द लेडी सॉ हिम अँड सप्रेस स्क्रीम. व्हेन ही हॅड रिकवर्ड हिज कंपोजर ही सेड डोंट वरी आय विल गो. जो माणूस तिथं थांबलेला आहे त्यानंतर तिथं दुसरी लेडीज येते. मग त्या लेडीला थोडंसं नाही म्हणलं तर थोडंसं स्क्रीम म्हणजे थोडीशी भीती किंवा वेगळं जर वाटतं. त्यानंतर मग तो म्हणतो की मी इथून जातो. ही मूव बॅक टू द प्रिवियस स्पॉट ऑफ अवे फ्रॉम हर बट प्रेझेंटली ही केम बॅक टू आस्क व्हॉट अबाउट यू हिअर. तुम्ही इथं वगैरे काय आणलेलं आहे. ही फिअर्ड सी माईट नॉट रिप्लाय बट सी सेड रेन. काय आणलं तर ती म्हणते रेन. Oh, he tried to treat his joke and please her by laughing. तुम्ही काय आणलं तर रेन आणलेली अर्थानं मग थोडासा लॉफिंग मुवमेंट वगैरे दोघात होता. इट बॉट मी ऑल्सो हिअर ही सेड फिलिंग ॲडोटिकली. तो पण रिप्लाय तसाच होतो देतो. ही सेड नथिंग इन रिप्लाय द वेदर बिंग अँड युअर ऑब्लिंग टॉपिक. ही ट्राय टू क्लिंग डिस्परेटली अँड सेड अनएक्सपेक्टेड रेन. शी गेव to no response his remark and look away. He tried to drag and subject matter. If had the slightest suspicion to its coming, it would have to stay indoors. And are you here affected? But fear she might feel irritated and she was capable to doing anything. When upset, he had never suspected the strength of her feeling and until the night of the final crisis. म्हणजे का वडाच्या झाडाला स्त्री पुरुष थांबलेले आणि त्यांचं संभाषण वगैरे इथं चाललेलं आहे. म्हणजे पाऊस आलेला आहे पावसाचं वातावरण आणि त्या झाडाखाली जे पण एंट्री आहे तिथं हे दोघं थांबलेले आहेत. दे हॅड सेव्हरल क्लासेस इन द इयर्स ऑफ द मॅरिड लाईफ. युअर अदर आवर or they expected differing views on the everything under the sun. Every question perceived in crisis, none to be trivial to be ignored. It might be anything, whether to the listen to radio, cleaner, or
all India radio, whether one should see an English picture or Tamil one, whether the jasmine smell might be learned to strong or the otherwise, or rose could be turned godly, gaudy or not, and so forth. Anything led to an argument and created tension and affected the bridge between the partners as the number of the days, followed by the reconciliation and expressive friendliness. In one such a mode of the reconciliation that even drawn an instrument of the friendship and elaborated clauses assign it before it got in the puja room with the feeling that nothing could be bothered. Then again, at all their troubles were that end. It is short-lived, and their first clause of the contract, "We shall never quarrel here," was the first to be broken within 24 courses of singing the deed, and all other clauses which covered such possible clauses of difference household expression criticism the food डिस्कशन आणि जे अनोळखी माणसं आहेत त्यांचं संभाषण वगैरे वेगळ्या दिशेनं होतं आणि ते दररोजच्या जे राहाडगाड आहेत त्यानंतर ते बोलणं वगैरे त्यांचं चालू. नाव स्टँडिंग इन द रेन शी फेल्ट हॅपी दॅट शी वॉज concerned. He had no news of the after she had shut the door on her that night. She seemed to belong so. They had argued over the food as usual. She threatened to leave the home and he said, "Go ahead." He held the door open and she walked toward in the right. He felt the door unbolted for a long time in belief that she would return, but she didn't. "I didn't hope to see again," he ventured and said now. She answered, "Did you think I would go and down myself?" "Yes, that I fear," he said. "Do you look for me the nearby wells or ponds?" "Oh, the river," he had added. "I didn't. It would have surprised me if you had so much concern." He said, "You didn't drown yourself after all. How could you blame or not looking for you?" Appealed to her. Pathetically, she nearly stamped her foot as she the only shows to have fit. "You are very unreasonable," he said. त्यानंतर ते घरी वगैरे जातात आणि घरी गेल्यानंतर मग त्यांचं संभाषण वगैरे होतं आणि पुढं काय होतं मग एक माणुसकीची झलक वगैरे आपल्याला. "ओ गॉड, यू स्टार्ट गिविंग रीडर माय कॅरेक्टर. इट्स माय इल फेट दॅट द रेन शुड हॅव कम डाऊन जस्ट अँड नाव ड्रायव्हन मी ओव्हर हिअर. ऑन द कंट्री, आय थिंक इज अ गुड रेन." मग आपल्याला इथं वाचताना जर पूर्ण स्टोरी वगैरे ही जी पूर्ण स्टोरी आहे तुम्हाला दिलेली आहे व्यवस्थित वाचा, त्यातले पॉईंट वगैरे व्यवस्थित समजून घ्या आणि अशा प्रकारे आपली जी स्टोरी आहे पहिली आणि दुसरी इथं आजचा जो व्हिडिओ आहे तो थांबवतो. ते नेमके दोन कोण होते, नवरा बायको होते का वेगवेगळे वाटसर होते, नेमकं त्यांचं पुढं काय होतं, मग आपले कॅरेक्टर आर के नारायणने कसे जोडले, तर तुम्हाला हे सगळं वाचून वगैरे व्यवस्थित समजेल. आणि काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही विचारू शकता. थँक्यू.